प्लेन आईस्क्रीम बेस, 1 कप फुल फॅट कच्चं दूध घेऊया, त्यात 2 टेबलस्पून पिठी साखर, पाव कप मिल्क पावडर, 2 टीस्पून कॉर्नफ्लॉवर आणि चिमूटभर मीठ टाकून नीट मिक्स करूया। इथे तुम्ही 1 टेबलस्पून लिक्विड ग्लुकोज टाकू शकता। लिक्विड ग्लुकोजमुळे टेक्स्चर आणि फ्लेवर एन्हान्स होतात। लो फ्लेमवर पॅन ठेवून त्यात दुधाचं मिश्रण टाकूया। हे मिश्रण आपल्याला सतत हलवत शिजवायचं आहे, कारण कॉर्नफ्लॉवरमुळे बॅटर खाली लागण्याची शक्यता असते। बॅटरला उकळी आली की 2 मिनिटं शिजवून घेऊया। साधारण 6 ते 8 मिनिटात मिश्रण रेडी होतं। मिश्रण रेडी आहे। गॅस बंद करून मिश्रण गार करून घेऊया। एका मोठ्या भांड्यात बर्फाचे तुकडे टाकूया। ज्या भांड्यात क्रीम व्हिप करायची आहे ते भांड ह्या भांड्यावर ठेवून त्यात 1 कप चिल्ड मेल्टेड व्हिपिंग क्रीम ॲड करूया। तुम्ही कोणत्याही ब्रँडची व्हिपिंग क्रीम वापरू शकता, पण नेहमी प्रीमियम क्वालिटीचीच व्हिपिंग क्रीम वापरा, त्यामुळे आईस्क्रीमची टेस्ट आणि फिनिश खूप छान मिळते। सुरुवातीला 1 ते 2 मिनिटं लो मीडियम स्पीडवर व्हिप करा, नंतर हाय स्पीडवर सॉफ्ट पीक येईपर्यंत व्हिप करा। व्हिपिंग क्रीम नेहमी फ्रीझरमध्ये स्टोअर करा आणि जेव्हा आईस्क्रीम करायचं असेल त्याआधी फ्रीजमधून काढून ठेवा। आईस्क्रीम बेस करताना व्हिपिंग क्रीम लिक्विड फॉर्ममध्ये आणि चिल्ड असली पाहिजे। त्यात आईस क्रिस्टल अजिबात नसावेत याची खबरदारी घ्या, नाहीतर क्रीम व्हिप होणार नाही। हे पहा, इतके सॉफ्ट पीक पाहिजे। भांड काढून नीट पुसून घ्या, पाणी राहायला नको। इंग्रेडियंटची लिस्ट व्हिडिओच्या शेवटी पाहू शकता। व्हिप क्रीम रेडी आहे। त्यावर चाळण ठेवून दुधाचं तयार केलेलं मिश्रण आणि पाव कप कंडेन्स मिल्क ॲड करून गाळून घेऊया। कंडेन्स मिल्कच्या रेसिपीसाठी आय बटनवर क्लिक करा। बीटरने मिक्स करून घेऊया। याने मिश्रण नीट एकजीव होईल। ह्या बेसपासून तुम्ही वेगवेगळ्या फ्लेवरचे आईस्क्रीम बनवू शकता। पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा बेस वापरून वेगवेगळ्या फ्लेवरचे आईस्क्रीम कसे तयार करायचे ते दाखवणार आहे। आईस्क्रीम बेस रेडी आहे। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।